दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. या कविवर्य बाबू बोरकरांच्या ओळी सार्थ ठरतात मारिया गोम्स यांच्या बाबतीत. पणजी, ताळगाव, करंजाळे भागातील रस्त्यावर भडक्या सुमारे 400हून अधिक कुत्र्यांचं पोट भरण्याचं काम गेली 1 दशक मारिया गोम्स हसत हसत करतायत. मुक्या प्राण्यांना खाऊ घालणे हे सामाजिक कार्य नसून ते कर्तव्य आहे, हा त्यांचा विश्वास आहे. देणगीरूपी येणाऱ्या निधीतून त्यांचे हे कार्य चालतं. या मुक्या प्राण्यांचं पोट भरण्यासाठी महिन्याकाठी त्यांना 50,000हून अधिक रुपयांचा खर्च येतो. माणुसकीने ओतप्रोत अशा या व्यक्तिमत्वाला आदरपूर्वक नमस्कार. Thanks, Prudent Media, for giving me this award. I'm sorry that I couldn't make it because I have my feeding of the strays and I have a lot of preparation to do, and also feeding them. I have my time set of it, so I really cannot come. But I thank all of you all for supporting me and for helping me in this area. Thank you so much.